बुलेटिनच्या सुरुवातीला ब्रेकिंग न्यूज आहे। अनिल देशमुख यांची सीबीआय चौकशी संपलेली आहे। देशमुखांची 8.5 तास सीबीआय चौकशी सुरू होती, तर देशमुखांची मॅरेथॉन चौकशी आता संपलेली आहे। परमबीर सिंग यांच्या लेटर बॉम्ब प्रकरणामध्ये ही चौकशी झाली आहे। दरम्यान याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी सूरज सावंत यांच्याकडे थेट जाऊयात। सूरज, तब्बल 8.5 तास अनिल देशमुख, माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांची सीबीआय चौकशी झाली आहे, काय अपडेट्स आहेत याविषयी? नक्कीच फरा, 8.5 तास जी चौकशी होती अनिल देशमुख यांची, ही आता कुठेतरी थांबलेली आहे। त्यामुळे कुठल्याही क्षणी अनिल देशमुख हे आता डीआरडीओच्या म्हणजे सीबीआयच्या कार्यालयातून बाहेर पडू शकतात। परमबीर यांच्या आरोपांबाबत देशमुखांकडे अनेक प्रश्न जे होते ते विचारले होते, कारण परमबीर यांनी त्यांच्या लेटर बॉम्बमध्ये जे आहे ते अनेक प्रश्न उपस्थित केले होते। त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे 100 कोटी जे आहे ते वसुलीसाठी सांगितलं होते। मात्र हे सर्व आरोप जे आहेत ते फेटाळून लावलेले आहेत। यापूर्वीच निश्चितच सूरज याविषयीचे अधिक अपडेट आपण तुमच्याकडून घेतच राहणार आहोत। दरम्यान आरोप फेटाळल्याचं या ठिकाणी समोर येत आहे, तर 8.5 तास अनिल देशमुख यांची चौकशी झाली आहे। पाहूयात पुढची मोठी बातमी। राज्यात 15 दिवसांचा लॉकडाऊन लागू होतोय। लॉकडाऊनच्या पूर्वीचा अवघा 1 तास उरलेला आहे। राज्यातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये नागरिक आणि दुकानदारांची धावपळ सुरू झाली आहे। अनेकांनी लॉकडाऊनच्या काळासाठी किराणा माल भरलेला आहे, शिवाय वेगवेगळ्या गोष्टींची खरेदी सुद्धा करून ठेवली आहे। खरं तर पुढचे 15 दिवस फक्त संचारबंदी जाहीर झाली आहे, तर जीवनावश्यक वस्तूंची दुकानं खुली राहणार आहेत। तरीही सामान्य जनता आज खरेदीसाठी घराबाहेर पडलेली दिसलेली आहे, तर शेवटच्या तासात काय खरेदी करायचं बाकी आहे याची खात्री करून नागरिक घराबाहेर पडताना दिसत आहेत। सगळ्यांचीच लगबग सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी दुकानं बंद होत आहेत, काही ठिकाणी पोलीसही दुकानं बंद करताना दिसत आहेत। या दुकानं बंद होत आहेत की नाही यावर लक्ष ठेवून असल्याचं पाहायला मिळत आहे। हे दृश्य आपण बघू शकताय। कोल्हापुरात धावपळ सुरू आहे, तर पुण्यामध्ये सुद्धा तयारी सुरू आहे, कारण पुढचे 15 दिवस राज्यात संचारबंदी असणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर ही धावपळ सुरू आहे।